पाणी बघणार. लाल कपडा घ्यायचा, घराच्या बाहेर दरवाजाला बांधायचा. अचानक पॅकअप झालेला आहे आमचा. कधी पण पॅकअप होतो आणि कधी पण पॅचअप होतो. बाय बाय. बाय बाय. व्यवस्थित जा बाई. मी बदलापूरमध्ये आई आणि ओमकार आणि तुम्ही भाजी बिजी घेऊन ठेवा तिकडे पोहोचल्यावर. आई आणि ओमकार डॉक्टरचं सगळं अपॉइंटमेंट वगैरे क्लिअर करून पटकन येतील इथे. डॅम सोडण्यात येणार आहे नाही अरे म्हणून तर एवढं पटापट निघालंय. हे बघा आम्ही जेवणाच्या याच्यावर उठलोय. आला फोन आला. आली गाड़ी खाली आली है. हाँ हाँ बरोबर आ रहे हम लोग नीचे आ रहे. 2 मिनट में आ गए हम लोग. ओके बरोबर है. आ रहे चला आई. हा चला. हा आणि लवकर या सगळं वेळ करू ना पप्पू. रात्री आला तरी चालेल. पकड एक मिनिट. डॉक्टरचा करून डायरेक्टली इकडे ये. छत्री घेतली ना. चला काजल तू आता तिकडे आई बरोबर थांब. आणि डॉक्टरकडे ते आज नंतरची पटकन अपॉइंटमेंट तेव्हाच घे. मम्मीला बघा गावावरच नेतोय. गाडी आली. चला टाटा काजल. बाय बाय. बाय बाय. फोन करा का? येस येस. हे मम्मी तुझा मोबाईल घेतलास. पाऊस बघ मी लागलेला आहे. पाऊस चांगलाच. छत्री उघड. आमची स्लो गाडी येते आरामात. छत्री उघड. बाहेर आपली गाडी आपण बोलवलेली आहे. चला मला दे जराशी. जराशी मला छत्री दे. मी जाऊ पटकन काय. चल. हो गाडी दिसते का ती. अरे इकडे कुठून आलात. इकडे कुठून आलात. हा रूम आहे ना तुमचा. मग इकडे कसे आलात. बेडरूम आहे. मम्मी तू पुढे बसतेस. नको नको. हा नाही नाही ये नाही अजून सोडलं नसेल ना. मम्मीला बघा कसं झटपट गावावरच घेऊन आलो. होय. आणि बॅग आम्ही कमीच घेतले तर अर्धे कपडे इकडेच ठेवले. कपडे ठेवले कारण परत यायचं आहे ना. हो. आणि जायचं रिझन सांग. रिझन जायचं आहे म्हणजे काय ते पाणी सोडणार आहेत ना. नाही डॉक्टर आहे ना तुझं अपॉइंटमेंट आहे ना मुंबईला. हा ते सांग. तो इम्पॉर्टंट आहे. नाही तर थांबलो असतो आपण. नाही तर थांबलो असतो म्हणजे अपॉइंटमेंट आहे आणि कसं 1 महिना लेट झालाय. डॉक्टर नसतात ना बाहेर गावी जातात. म्हणजे डॉक्टरचे खूप वांदे असतात. अपॉइंटमेंट लेट घेतल्यामुळे लेट आली. चेंबूरला ना. हा हे कटाई रोड आहे बघ. कटाई रोडला पाणी भरलेलं आहे इकडे. किती पाणी आहे ना. वाहतोय ना पाणी. साईडला पाणी दिसतंय. ते आपण कसं दाखवू शकतो मम्मी. आपण आता गाडीमध्ये आहे ना. बाकी सर्व आता निघू नाही शकत. नाही बाहेर बघत जायचं सर्व असं. हे बघा पाणी दिसलं त्या मोटर बाईक. आता बघा आता किती वाजले. 4 वाजायला आले. 3:57. आता हे कटाई अंबरनाथ रोडवर आहे आपण. ट्रॅफिक हा पाण्यानेच लागलेला आहे. आता पुढे जाऊन आपल्याला दिसेल बघा सर्व पाणी. मी या साईडला बघितलात ना तुम्ही तर तुम्ही बघितलाच काय. भरपूर आहे ना. आता मम्मी पाणी बघतच जाणार वाटतं. मी पाणीच बघते बाहेर. मम्मी आता समोरून फॅमिली येते बघ कशी पाण्यात आहेत बघते लोक दिसतील बघ. पाणी किती आहे बघ याच्यात छोटं गलीतून पाणी येतोय. हो पूर्ण तेव्हा समोर बघ ना तिकडे दिसतंय किती आहे. पाण्यातच बसला. कोण बसला पाण्यात. तो पोरगा. तो एक छोटा मुलगा पाण्यातच बसला. बापरे बाई इकडून तर किती येते बघ पाणी. आणि हे जे या वॅगनारचे टायर तर खालीच गेलेत ना. हा. आज आपल्या घरी जाण्यामुळे तरी मम्मी सर्वांना दृश्य दिसेल आज ना पाण्याचा. पाण्याचा. हे बघा ऍक्टिव्हा पूर्ण गेली खाली. घरात बसून पाणी बघत होतो ना. बघू शकत होतो. आज आपण पाणी बघणार. हा बघ ना किती पाणी गेलं खाली. थोड्या वेळाने त्यांच्या घरातच जाईल. तो दुकानातच जाईल थोड्या वेळाने. बापरे हे सर्वात जास्त पाणी इकडे भरलंय मम्मी. थोड्या वेळाने दुकानात पाणी जाईल बघ.
किंगफिशरच्या बाटल्या भरतील आता तिकडे. ही गाडी आली आता त्याची पाणी उडवत चालली. हे बघ, हे बघ, हे बघ. हे भाजी पाहिजे का? भाजी भाजी पाठव का घरी? हे बघ भाजीवाले बसलेत बघ. फेकू काय? हे ट्रॅफिक बघ इकडे किती आहे बघ. पोचू पोच. हे बघ आता आता नाही बघ, आता काय नाही बघ. तर आता इकडे बघा किती वाजले, 4:15, 4:14 वाजलेत आणि आम्ही कटाई रोडला पोचलो आहे. समोरचं मंदिर तुम्हाला दिसतंय का माहिती नाही, पण एकदम व्हाईट व्हाईट दिसायला लागलं, एकदम क्लिअर. आणि इकडे सर्व टर्निंगसाठी ट्रॅफिक असते सर्व, आणि पाणी काय इकडे सर्व खड्डे बिड्डे आहेत म्हणून असंच भरलेलं. तरी पाऊस कंटिन्यू चालू आहे ना? चालूच आहे, सकाळपासून रात्रीपासून पाऊस चालू आहे. आता आमच्या ऑन वेला जर कुठे पाणी दिसलं की तुम्हाला दाखवू. हे बघा किती लिहिलं आहे, मुंबई ठाणे सर्व लिहिलेलं आहे. ठाणे किती, 32 किलोमीटर्स, मुंबई 42 किलोमीटर्स. काय घ्यायचं आहे का तिकडे समोरून? मस्त आहे ना? हां, कुंड्या पण बाजूला ठेवल्या आणि झाडा पण बाजूला ठेवल्या. तो बिल्डिंग बघितलेस का? इकडे पाऊस थोडा कमी आहे बघ. हे आता आपण कुठे आलो माहिती आहे का? कल्याण शिलपाटा रोड. हो, पावसामध्ये सर्व डोंगर बिंगर बघा किती छान वाटतात. हे आपलं पाईपलाईन रोड आहे. गाडी आपली चालली मुंबईला. ट्रॅफिक बघितलं किती आहे. आता आपण शिलफाटा महापे रोडला आहे. मी तुला बाहेर पाणी दिसतोय? हा दिसतोय, किती पण पाणी आहे ते. समोरून लगेच स्पष्ट दिसतं, कसं टायर मधून माहिती पडतं ना. लेफ्ट साईडला पाणी सर्व वाहत जातोय ना तिकडे. भरपूरच आहे. आता वाजले 5:10 आणि आपण ऐरोली ब्रिज वरती आहे बघ. पाऊस आहे, थोडा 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 बघ पाऊस पडतो. दरवाजा बंद कर. पाऊस आहे का इकडे? भरपूर आहे. चल चल. आले भिजत. चला आलेलो आहे आम्ही भिजत. नाही भिजलो एवढ्या, गाडी आली पटकन आहे ना. चपलं राहू दे बाहेरच. दिलू ए पिलू. आरामात आहे वरती. पकडून घ्यायला लागतं ना, सरायला बिरायला व्हायचं इकडनं. आपला पार्सल सुद्धा आलेला आहे. आणि आमची दिलू बघा कशी आहे. दिलूला भेटली का तू? नाही. दिलू, हे दिलू बघ कशी आली मी तुझ्याकडे धावत आले टॅक्सीवर. टॅक्सीवरच आली. फोन आले तेव्हा ना व्हिडिओ बघत होता. हा काय? 3:30ला निघालो ना भाई आम्ही. तर किती वाजले? 5:30. 2 तास लागले. पाऊस आहे ना मी जरा. ताईचा किती सवाजाला फोन आलेला. तुम्ही उचलत का नाही फोन? तुमचा तुम्ही फोन नाही उचलत होते? फोन वाजत नाही काय? भाईला बघा आम्ही 3 फोन देऊन ठेवलेले आहेत. नाही त्याचा रिचार्ज हा कसा आमचा बुकिंगचा फोन, संपला त्याचा. हा असंच घेऊन ठेवलेला साधा फोन, आणि हा भाईचा फोन. हे आमचे 3 फोन असे. रिचार्ज संपलाय ह्याच्यात मध्ये मारला काल मी, मारला आहे. रिंग वाजत होती. रिंग वाजली. माझी बाबू शानी, माझी बाबू कशी बसली आहे बघा पावसात ना. हे बघा आमचे दिलचं दिल नाव का ठेवलं? कारण दिल आहे दिलच्या अंगावरती. दिल
कुठे गेली होती मम्मा, कुठे गेली होती? हातपाय धुवायचा चला पाणी पिऊया आधी. काय हातपाय धुवायची गरजच नाही. आम्ही आलो आहे तशात तिकडे जसा होतो तसाच इकडे आलोय बघा ना, एकदम मस्त. बघा आम्ही जेव्हा पण विक्रोलीच्या घरी कधी पण आलो ना, तर सर्वात पहिलं आम्हाला दिलची आठवण येते आणि दुसरा म्हणजे या मशीनची आठवण येते, हो. है ना. ही मशीन तुम्ही विचाराल ना, ह्याची प्राईस ही ऑनलाईनच घेतली होती. ऑनलाईन असे खूप व्हरायटीचे मशीन आहे, ह्याच्यापेक्षा मॉडर्न मशीन आलेले आहेत आता. ऑनलाईनच सर्च केली होती आणि ही लगभग अंदाजी 30च्या 1-2 हजार कमी किंवा 30च्या 1-2 हजार वरती जास्त, म्हणजे 28 ते 32, 33 किंवा 25 पासून पण कधी कधी जास्त घेतला तर तिकडून सुरुवात होते. 25,000 म्हणतोय मी. 25,000 ते 35,000च्या मध्ये तुम्हाला या रेंजमध्ये मिळेल. एक ॲव्हरेज बोलले की 30,000ला सुद्धा ही मशीन अशी परवडू शकते, बरोबर ना. आणि छान आहे ना, अशी मस्त आहे. बाहेर जायची गरज नाही पावसात. आता बघा ट्रेडमिल कशी घरी आपण वापरू शकतो, तसंच आपण ही मशीन वापरू शकतो. आणि समजा एवढे पैसे तुमच्याकडे नसेल तर कास्याची वाटी येते, ती पण 300-350ला पडते. ती आपल्या हाताने घासायची मग. पण ते घासायला लागतो. हां, जर पैसे म्हणजे खर्च करू शकता तर ही घेऊ शकतो. आता बघ ट्रेडमिल घेऊ शकतो. ट्रेडमिल कसे पैसे खर्च, मग बाहेर वॉकिंगला नको जायला, हो. तर स्वस्तात पाहिजे तर कास्याची वाटी घ्या. हाच प्रकार ते पण तेच करतं काम, है ना. हो. आणि ही कशी क्लॉकवाईज पण फिरते आणि अँटी क्लॉकवाईज पण फिरते. आणि ह्याचा टायमर इकडे दिलेला आहे. आपण टायमर सेट करून 5 मिनटं अशी आणि 5 मिनटात अशी. आणि ते बघा आता हे उलटा फिरलं ना मी, आणि आता उलटा फिरला. 5 मिनिटं अशी झाली, आता 5 मिनिट फिरणार. आणि तूच बोलली ना तेल टाकायला. हा, कारण पाय ना सुके फिरत नाही ना, हां, म्हणून तेल टाकायला लागतो. हे बघा इकडे हा कसा घेतलाय. मशीनचा एवढा फायदा आहे ना, पायात गोळे येत असतील ना, बस पायात गोळे येत नाही, पाय म्हणजे गरम होत हो. नाही, आग होत नाही पायाची तळव्यांची, त्याच्यासाठी पण चांगली असते. आणि तुमच्या आजूबाजूला ना असा ही थाली सिस्टमवाले मसाजर असणारच. काहीतरी 40 रुपये घेतात, 50 रुपये घेतात, आणि आठवडाभर घेतला तर 6 दिवसावर 1 दिवस फ्री, असे पण सिस्टम असतात. हां. तर तिकडे जाऊन पण तुम्ही असं ट्रायल करू शकता. म्हणजे एवढी मशीन घेऊन इन्व्हेस्टमेंट नाही करायची असेल हा, तर. आणि कोणाला तुम्ही घ्यायची घेऊन असेल तर आमच्याकडे पण येऊ शकता. नाही आम्ही पण अशी देऊ शकतो ना तुम्ही मसाज. कुठून येणार, वेगळे स्टेटमध्ये राहतात, आमच्या घरी कसं येणार. जवळच आणि आहे कोणी घेतली ना तर तुम्ही बिझनेस सुद्धा करू शकता ह्याच्या घेऊन. हां. स्वतः घेतली की 50-40 रुपये घेऊन आजूबाजूला बोलवून असं देऊ शकता. आणि इकडे तुम्हाला एक सांगायचं आहे की मम्मी ताईबद्दल पण विचारत राहतात, तर ताईला बोलत नाही का तो ताईबद्दल? ताईबरोबर बोलत नाही. सारखं आपण विषय नाही काढत ना ताईचा, कधी हां. ताईचं नाव नाही घेत आपण. हां, पण असं म्हणजे वेळच तशी येत नाही ना ताईचं नाव घ्यायची. ताई तर असते, ताई आता नेहमी फोन करते आपल्याला, हां. आपण पण फोन करतो मग ताईला. ताईला, जिजूला, बाबूला आणि फॅमिलीला व्हिडिओमध्ये का दाखवत नाही तू? बघा बाबू लहान आहे ना, हां, आणि नाही आता त्यांना कसं नाही दाखवायचं आपल्याला. हां, हां, मग जेव्हा दाखवायचं तेव्हा दाखवू. हां. ते येतील तेव्हा दाखवू. असं नाही की आम्ही बोलत नाही. आम्ही कितींदा ताईच्या घरी गेलोय, ताईशी बोललोय, जिजूंशी बोललोय. आता ते 2 महिन्यात जिजूंना जेवायला पण बोलवायचं आहे. बोलवायचं म्हणून तर मी आले लवकर निपुणीकडे. हां, तो पण रिझन आहे की इकडे यायचा. तर शॉपिंग करायची आहे. हां, पण ते कसं त्यांना ब्लॉगमध्ये नाही आवडत असेल तर आम्ही नाही घेणार. हां, प्रत्येकाला नाही आवडत. आता तुम्ही त्या दिवशी बोलत होतात ना, 10-12 जण आम्ही गेलो फिरायला, पण कोणाला त्यांना कॅमेरा समोर यायला पण नाही आवडत होता, म्हणून आम्ही कॅमेराच घेतला नाही. ज्यांना आवडतं त्यांना घेतो, नाही आवडत असं नाही की आपण बोलत नाही. सर्वांशी आपण बोलून चालून आहे. सर्वांशी बोलतो. तर हा विषय पण आम्ही तुमच्याशी शेअर केलेला आहे. इकडे हे चालू आहे, दिलू इकडे झोपलेली आहे. आणि त्यासोबतच तुम्हाला दाखवायचं आहे की आमच्या घरातले सर्वच जेवण बनवण्यामध्ये एकदम हुशार आहे. तुम्ही भाईचं विचाराल तर भाई आज काय बनवला तुम्ही? वाटाण्याची आमटी. हे बघा, हे काय बनवला? वाटाण्याची आमटी. हे भाई स्वतःहून बनवतात. हे बघा आपलं तुम्हाला दिसलेलं आहे. आणि इकडे बटाटे पण भाईने फ्राय केलेला आहे. वा वा वा, बटाट्याची क्वालिटी बघा काय मस्त दिसते. अजून पण काहीतरी बनवलात ना भाई? मटकीची भाजी. वा वा वा, हे बघा. पुरुष शेफ कधी कधी ना लेडीज शेफला पण पार्टी सोडू शकतात, एवढं एकदम छान आहे. भाई एवढं सर्व भाईने बनवलं, हे सर्व मी पण बनवतो, पण मला बनवायची कधी वेळच येत नाही. वा वा, भाईचे मीठ मसाला एकदम व्यवस्थित असतं. आज जेवायला भाई हे एवढं आहे ना सर्व. आता भात ठेवणार ना, हे काय टाकतं? मीठ. आजचा मेन्यू बघितला. आणि तुम्हाला पाठी पाण्याचा पण आवाज येत असेल बघा. तर भाई मम्मीचा पायाचा ते मशीनचं झालं की तुम्ही घ्या. हां,
आणि त्यानंतर मग मी घेईल. म्हणजे आम्ही तिघं पण असं एकदा चालू केलं की पाठोपाठ आम्ही सर्व घेऊन ठेवतो. हा घेतो आम्ही पाठोपाठ. आणि जरा मशीन आवाज करायला लागली आहे, उघडायला लागेल वाटतं जरा हो, ती. जरा खोडायला लागेल तिला. हो. आणि बाहेर तुम्ही बघाल तर पाऊस चालूच आहे. नाही मला वाटलं बदलापूरलाच पाऊस आहे की काय, पण इथे सर्व ठिकाणी पाऊस हो. आहे आणि सर्व रस्त्यामध्ये पाणी भरलेला होता. पप्पी दिली, झोप दिली, झोप. तिकडे बघा आता मम्मीची टर्न झालेली आहे. मम्मी खाली बसली. हा माझं झालं आता पप्पूची. आता माझी बारी. आपण इकडे झाले की भाई. इथे भाई आता जेवण बनवलं तर भाईला पहिला बसवलं असतं मी. इथे काय करायचं, फक्त बटन दाबायचं आणि हे ठेवायचं आणि वर तेल टाकायला लागेल ना. आम्ही होय. तेल टाकशील. सुरुवातीला कोणी बसला ना की गुदगुलीसारखं वाटतं मी. होय नवीन नवीन. आता इथे बघा पप्पू काय जेवतोय. हे भाईने बनवलेलं आहे सर्व. आणि आज आपल्या बाईने जेवण बनवलेलं आहे. सर्व दाखवलेलं ना. भात आणि बटाटा असला ना, तळलेला बटाटा की मला लय भूक लागते. जेवला असेल तरी पण त्याला जेवण पाहिजे असतो. नॉनव्हेज मध्ये बिर्याणी आणि व्हेज मध्ये तळलेला बटाटा फ्राय मला खूप आवडतो. चला आता भाईची भाई भाई तुम्ही भाई काय जेवलात मग? काय तुम्ही दुपारी काय जेवला? ते वालाचं केलं होतं ना, भात आहे दुपारचं. हा या बसा बसा. आता भाईची बारी. आता भाई घेणार आहे ते. आता भाई घेणार मशीन. ते बटन चालू कर मग तिकडे. पाय ठेवा. बटन दाब. ते लगेच 5 सेकंडमध्ये चालू होतं ते. चालू झाल्यावर असं तेल टाकायचं. भाईला गुदगुली होता ना भाई. बस चला आता असं भाई भाईचं कंजूस आहे, तेल टाकताना लई टाकला म्हणतात. ते फिरायला पाहिजे ना भाई बरोबर. तर आपण पण इकडे तर जेवायला घेऊया. मस्त जेवण आलेलं आहे आपल्या घरून. कसे आले झाला. किती वाजले बघ. कधी राहतो सर्वात आधी दाखवतो बघा. इकडे घड्याळमध्ये स्टेप्स दिसत आहे तुम्हाला. दिसले किती झाले माहिती का? 7140. 7140 स्टेप्स झाले. आणि त्यासोबतच तुम्ही बघा माझ्या हातात काय आणलंय. कधी संपायचं ते. काय आणलंय माहिती का? आता काय करायचं याला पिशवीतून काढायचं. आणि सांगतो बघा काय. लाल कपडा घ्यायचा. लाल कपडा पोटात पकडा. बांधायचं. वजन बघ मी कसं हातातून घेऊन आलो बघ. वजन बघ. वजन आहे ना. जड आहे. असं ठेव इकडे असंच. ह्याला काय काय करायचं सांगू आता. लाल कपडा घ्यायचा, ह्याला बांधायचा आणि घराच्या बाहेर दरवाजाला बांधायचं. ह्याने काय होणार, ह्याने काहीच नाही होणार. हे सर्व नाही करत बसायचं. इकडे घ्यायचं. हा मी आणलाय कुवाला. ॲशगार्ड पण म्हणतात त्याला. ह्याचं आपण अर्ली मॉर्निंग ह्याचा ज्यूस पियायचा. तर मम्मी, मी, भाई आम्ही तिघं पियत राहणार आहे. आणि रेट पण सांगतो. रत्नागिरीला हे 70 रुपये 80 रुपये एकदम स्वस्त म्हणजे 60 रुपये. 60 रुपये म्हणजे लय स्वस्त दिलं असं त्यांना वाटतं. तर इकडे हे 30 रुपये 40 रुपये मॅक्झिमम 40. कमी स्वस्त 30 रुपये किलो पण हा अवेलेबल असतो. आता सध्या 40ने दिलं तरी 240 झाले. तरी त्यांनी मला 200ला देऊन टाकलं. म्हणजे 6 किलो 6.25 किलो होता. तरी मला त्यांनी 200 रुपीजला हे दिलं. तर ह्याचं आपण काय करणार आहे, ज्यूस पिणार आहे सकाळी सकाळी. हे पण तुम्ही असं डाईटमध्ये जरा इन्क्लूड करा. आणि मी पण जरा आता वेट लॉसवर लागलो आहे म्हणून डेलीचं मी ठरवलं आहे 6,000 7,000 मग 10,000 मग 15,000 असे स्टेप्स डेलीचे करणार. म्हणजे जरासं आपण फिट राहू है ना. तर हे पण तुम्ही असं इन्क्लूड करा. तुमच्या अर्ली मॉर्निंग ज्यूस पिऊ शकता. खाली पोट पियायचं आणि ज्यूस पिल्यानंतर 1 तास काहीच खायचं नाही. मग 1 तासानंतर हवं तर तुम्ही नाश्ता करू शकता. हे तरी तुम्ही तुमच्या डाईटमध्ये इन्क्लूड करा. हे सर्वजण पिऊ शकतात. कोणाला काही प्रॉब्लेम होणार नाही याचं. म्हणजे एक आपल्या बॉडीला फिल्टर करू शकतं, असं डिटॉक्सिफिकेशन करू शकतं जे स्पेसिफिक त्या लेवलला बोललं गेलं तर. आणि आपल्या बॉडीला पूर्ण शरीराला स्वच्छ करेल. म्हणून मम्मीसाठी पण आणलं आहे, आमच्या तिघांसाठी आणलं आहे. काजल आली की काजलला पण देऊ. बघून घ्या.